बघा, ही बघा मस्त अशा प्रकारे आमची ही कुरकुरीत भाजी तयार झालेली आहे। ही बघा शिजली आतून पण। ह्या बघा किती भाजा कुरकुरीत आणि कडक। ह्या बघा। नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण परब किचन मध्ये पाहतो आहोत एक बॅटर मध्ये दोन फायदे, म्हणजे दोन भजी। हो, बॅटर एक आणि दोन भजी, एक तर बटाट्याची भाजी आणि दुसरी पालकची भाजी। पालक म्हटल्यावर कसा पोरांच्या पोटात जाऊकच वया। ह्या थंडी वाऱ्याच्या दिवसात पालक खाऊकच वया, मग त्या सुपाद्वारे असं दे की भजीद्वारे पोरांच्या पोटात जाण्याची मतलब। बरोबर, सोपा उपाय काय माहिती? भजी। कारण भजी म्हटली की कोणी नाही म्हणूच शकणार नाही, वासाने माणसा धावतच येतात, मग त्या बारक्या पोरग्या असं दे की आपले वयस्कर आजोबा। चला करूया सुरुवात। चला, ही घेतलंय पालकची पाना, पालकची जोडी आणलंय आणि त्यातली अशी बारीक बारीक पाना शोधून घेतलंय। आमच्याकडे अशी पालकची जोडी येली की पहिले सगळ्यांच्या कपाळात येतात आटिये की त्या आणल्यान पालक। मग आता मी काय करते, कसो तरी घालू का चोयो, मग बारीक बारीक पाना निवडतय आणि त्याची भजी करून पोरग्यांका घालतय। मोठी पाना असतील तर त्याची वडी करू होय। बरोबर, ही कोवळी कोवळी अशी बारीक बारीक पाना निवडून काढल्याने आणि हा ही बघा एवढी एवढी छोटी छोटी, आणि ताजा असला ना की असा कडक लागतला, आणि पालक जर बावला तर त्या नरम लागतला आणि त्याची भाजी कुरकुरीत नाही होत। मग त्याच्यासाठी पण काहीतरी टिप आहे, पहिली टिप बरोबर ना? तर बाकीच्या रेसिपी सुरुवात करूया। हा, आता तू बटाट्याची दाखव। हो, आणि तुम्ही पालकची दाखवा। हा चल, हे बघा, पालक कधी पण आहे ना ताजो फ्रेश जोडी घेतलास ना तसो कडक असतलो आणि थोड्या दिवसांना मग तो नरम पडतलो, म्हणून ताज्याच जोडीची भाजी चांगली नरम आणि कुरकुरीत राहता। आता हे बटाट्याची पण आम्ही पातळ असे पातळ काप करून घ्यायचे, ते पाण्यात टाकून धुवून घ्यायचे आणि मग त्याला मीठ लावायचा। होय, आम्ही साला नाही काढणू, साला सकटच बटाट्याची भाजी करतो, बरोबर ना? हा, आता हे बटाटा अक्को मी असं मधून चिरून घेते पहिल्यांदा, आणि याची अशी बारीक पातळ पातळ कापा सुरियेन करून घेते। बघा अशी एवढी पातळ कापा करू आहे आणि एका पाण्यात टाकू आहे। त्याच्या एकदम कडेने कापलास ना तरच अशी पातळ येतली, आणि सुरीने प्रॅक्टिस नसत तर तुम्ही आपलं आडळो घेवा। बरोबर, धुवून बारीक बारीक पाना निवडून घेतलंय। आता बाकीच्या जोडीचा काय करशाल विचारशाल तर बाकीच्या जोडीचा मी उद्या थपथपीत थैच्या थै करतलय। बरोबर, सूप। आणि हे काय बटाट्याची कापा अशी बारीक अशी पातळ कच्चोच बटाटो ना कापून घेतलं, कच्चोच बटाटो साला सकट असो पातळ कापून घेतलो आणि पाण्यात ठेवलं। आता हे का पाण्यातून काढून आपण मीठ लावून ठेवूया। आता या बटाट्याच्या काचऱ्यांका आपण मीठ लावून घेऊया, चवीपुरता जेवढा व्हाया तेवढाच, नाही तर जास्त मीठ लावला तर उगाच खारट होतली, कारण आपण बॅटर मध्ये सुद्धा मीठ घालतलो ना। आता एवढा मीठ बस झाला, जास्त नको। आता असं चोळून घेऊया हातान, तर झाला। आता एका बाजूक ठेवूया, तोपर्यंत आपण करून घेऊया पालकची भाजी। आता ह्या मी 1 वाटी बेसन घेतलंय, आता 2 भज्यांका तेवढा लागतलाच। आता मी या 200 ग्राम बेसन घेतलंय, ते का हे 2-3 चमचे मी तांदळाची पिठी घेतलंय। ह्यानी काय होता भजींका क्रिस्पीनेस येतो, हा चांगले कुरकुरीत होतात। ह्यो मी घेतले 1 चमचो ओवो। बेसनचा कोणताही पदार्थ करत असलाल तर आपण ओवो घालायचो आणि तो असो हातीवर असो जरासो क्रश करायचो, चोळायचो आणि घालायचो। आता बेसनच्या कोणत्याही पदार्थात किती घालायचो तर बेसनने गॅस पकडताना, म्हणून आपण बेसनच्या कुठल्याही पदार्थात ओवो घालायचोच। आता या ढवळून झाला, आता ह्याच्यात आपण पाणी वतूया। आता तुमका आवडीनुसार ना ह्याच्यात लाल तिखट, गरम मसालो काय काय तर घालू शकतास, पण आम्ही अशीच करतो साधी सोपी भजी, जशी आपली गाडीवर गावतात ती बटाट्याची आणि पालकाची भजी। त्याच्यातले सगळे गुठळे मोडा होय ना? हो, म्हणून तर ह्या घेतलंय मी। पाणी वाईज घालूया ना, एकदम नाही। बॅटरला पाणी एकदम घातलं का काय? नाही, थोडा थोडा घातलंय, आणि 1 ग्लास दिलंस ना पाणी, पण मी 1 ग्लास घातलंय, थोडा राहला। पण आधी मग किती पातळ आणि किती जाड व्हाया ता बघूचा अंदाज घेऊन, आणि तुमका दाखवूचा पण आहे ना इतक्या व्हाया पातळ। फक्त आपल्याक कसा पानांका आणि बटाट्याक कवर होक वया इतपत आपल्याक पातळ आणि इतपत आपल्याक जाड करू वया। आता मी शक्यतो घाई गडबडीत जर भजी करत असलंय तर मी चमच्यानंच असा ढवळते, पण आता मिक्सर घेतलंय हा म्हणून घेतलंय, आणि तुमका इतपत असा पातळ वया, या बघा असा पडाक वया। जास्त जाड केला ना मग ते बेसन मऊ मऊ लागतं आणि कुरकुरीत भजी होत नाही। या इतपत असा पडाक वया, आणि असं चमचा उभं धरायचो आणि असा बॉट फिरवायचा। ह्या बघा असा लगेच बॅटर गळत नाही, काहीतरी वेळानेच गळत।
या ग्लास मधला माझा एवढा पाणी रवला म्हणजे किती 2 चमचे असतला. बरोबर. एवढा पाणी लागला. आता काय करताल? आता काय नाही ठेवायचं नाही काय नाही डायरेक्ट पाना बुडवायची आणि तळायची. आता भजी म्हटल्यावर तेलाचा संबंध इलोच इलो. मग त्यासाठी आधी मीच तेल तापत ठेवलेलं आहे. आता ह्या तेल मी आधी बॅटर करूच्या आधी तापत ठेवलंय त्या तेल मी घेतोय. हे बघा हे 1 चमचा तेल घेतलंय आणि ह्या बॅटर मध्ये वततय. गरम तेल ना? हा गरम गरम तेल. बघा बुडबुड येतं. या तेल तुम्ही किती घातल्या? ह्यानी आपल्या भज्यांका ना क्रिस्पीनेसपणा जास्त येतला, कुरकुरीत होतली. तशी तांदळाची पिठी घातली म्हणून होतलीच. आणि जर नाही तुमका तेल वापरूचा आणि नाही तांदळाचा पीठ तर हय सोडो घालतात. पण सोडो काय होता गॅस पकडता म्हणून मी सोडो जास्त करून घालतच नाही. आता याच्यात काय करूच्या भजी तळूची आणि मस्त मस्त क्रिस्पी. पण त्याच्यासाठी आधी मोठी गॅस करायची आणि तेल चांगला तापून घ्यायचा आणि मग येतात बारीक गॅसवर हे भजे तळून घ्यायचे. जेव्हा तुमचा लगीन झालेलं तेव्हा लग्नाच्या पंक्तीत ना हमखास भजी गावात काय नाही. होय होय हा ना. त्याच्यासाठी तर माणसं जायची जिलेबीनी भजी. पहिल्याच गोड स्वीट डिश जिलेबी आणि भजी. बरोबर. लग्नात असंच असतं आणि पुरे तर होयच होय. आताचा झाला आता हातात तेल लागला तर पानांका चोळतोय. मी म्हटलं कधी बघूक नाही. आता तेल तापसर पान तर हातात घेतले तर आपल्या बुडवूची आणि टाकूची त्याच्यात. बरोबर. आता मग तुमच्या अजून काय लग्नाची आठवणी किंवा चल आज तुम्ही नाव नाही घेतलं मग आठवण आज तू घे नाव. सुचला आता माका सुचला तर मी घेन. वहिनींच्या आग्रहा खातर नाव घेते. तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावा. श्रीकांत रावांचा साथ आयुष्यभर लाभावा. तुम्ही सुचवाय बघा बुडबुडे योग लागले. ही आता पानं अशी घ्यायची आणि अशी हाताक तर लागतलाच बॅटर असा काय नाही. कारण भजी कुठलीही करते वेळी हातीचा वापर करायचो. पाना जरा कवळी असतात उकलते वेळी फाटतली पण कारण बेसनच्या ह्यानी जड होतात ना. पण पान कधी पण असा सरळ करून असा गळवायचा बॅटर आणि ह्या वाडग्या उचलायचा. आता तेल आपला तापला. मी गॅस बारीक केलंय. मस्त तापला तेल. बघा बुडबुडे त्या अगोदरच दिले. भजीत पालकची सोडते वेळी ना सावकाशच सोडायची की त्या पालकाच्या पानांका पाणी असता. आता अंगार उडता. पण बघा कसं फटफट. मग त्याच्यासाठी फुगली. हो त्याच्यासाठी तुम्ही काय करायचा धुवून आधीच सुकवत ठेवायची बराच वेळ. मग पाणी सगळा केला की तळूक घ्यायची. आता ही बघा आपसुक पान कसा फुगला. मस्त मस्त. ह्यो शब्दच एक भारी आहे नाही टमकन. होय होय मस्त टमकन. कोणी शोध लावला माहिती नाही. आता मी सोडल्याबरोबर दुसरी बाजू पण परतून घेतलंय. फक्त ही दोनदाच अशी अरतून परतून काढून घ्यायची. जास्त वेळ हे करत बसायची नाही खरगायची नाही. आता ही आपली तळून झाली आहेत. टमकन फुगलेली भजी. आता त्यांना प्रयत्न करते सगळी काढूक तरी याक राहला. आणि आपल्या रोजच्या प्रमाणे मी तव्यात काढून घेते. तव्याचं आयुष्य वाढवतात ना. बघा आवाज येलो कुटकुट. होय होय मस्त यम्मी. आता मी ही पानं एकदमच सोडलंय ह्याच्यामध्ये आपल्या बॅटरमध्ये आणि अशी ही तर भजी काय टमकन फुगल्या. काय मस्त फुगला. ते का असा बॅटर तसा लागला ना किती फुगता. नाहीतर मग अशी फुगणार ते सुद्धा होता. ही तर मिरचीचीच भाजी वाटतात. ही पूर्ण मिरचीच आकारिलो. पान ता असा दुमाडला ना गोल तर मिरची सारखीच दिसता. आणि माका मिरची लय आवडतात तळलेली. आणि तुम्ही मगाशी काय म्हटलं तुमका काय टमकन हे शब्द कुठे कोणी आणि कसं शोधलं तर माहिती नाही पण शब्द मस्त आहे ना ऐका. टमकन फुगलेली भाजी. पण त्यात टमकन मध्ये आनंद किती येतात. भले ती भाकरी चपाती काय फुगान दे गृहिणींका आनंद येता की नाही येतात. आता टमकन फुगलेली भाकरीचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा. टमकन फुगलेल्या चपातीचा व्हिडिओ पण तुम्ही बघा. खाली आत्ताच आम्ही टाकलं. हो खाली लिंक देतो. प्रयत्न करते तर सगळी येत नाही. हाटाक पेटली ती याकच येता वर. एक एक काढून घ्या नाही तर. हाटाक पेटली ती येत नाही. एकदम हातात येत नाही ना. हो ह्या बघा किती भाजा कुरकुरीत आणि कडक. ह्या बघा हो बघितला.
आता पालकची भाजी माझी झाली. आता येतला सरोज, मी त्याका जागा करून दिलंय बटाट्याची भाजी करू. होय, मस्त बहिणीचाच गरम तेल हा, म्हणजे बहिणीचा नाही वजनचा. वजनचाच गरम तेल हा. त्याच्यात आपण ही सोडूया बटाट्याची भाजी. ती अशी सोडूया, अशी बघा, अशी घेऊ बाई आणि पटकन असं सोडूया. त्याची खोलपी करू बाई, खोलपी. ही बघा. खोलपीत आहे ना त्याच्या बॅटर रवा गोया, होय होय, मग ता फुगतला. मस्त. हा. घेऊन ये. हा. ही बघा, अशा उचलायचा आणि अशी खोलपी करायची आणि अशी सोडायची. फक्त हात सांभाळायचो. बरोबर. तेलाजवळ भीती वाजता आणि मग आपल्या त्या हातीन कामा करूची असतात. ही खोलपी करण्या. हा, ही अशी खोलपी करायची आणि त्यात बॅटर येऊ कोया. मग त्या बॅटर असा वर, त्याने काय होता, भजी आपली फुगली जातात. आणि मी काय करतोय हे बघा, असा ह्याच्यात भजी बुडवतोय असा, आणि खोलपी बिलपी नाही करणार, असं भजी बुडवणार, असं वर घेतलंय आणि असं सोडतलंय. बघा, माझी पण पद्धत जरा वेगळी बोलली ना, जसा जो बनायचा ना तशी त्याची पद्धत वेगळी असते. ही बघा, ही दुसरी माझी पद्धत. जास्त करपाक दिवसारखी नाही, बरोबर ना? नाही, लाल नाही करायची. आपल्या गाडीवर कशी गावतात सफेद सफेद धोप, हो, हो. पिवळी पिवळी धमक. पिवळी पिवळी धमक. हम्म. म्हणून तुम्ही हळद नाही घालून ना? नाही, हळद घातली की लालसर होत. तसा बेसन असतात ना, आणि मग जरा फ्राय केल्यावर तो येल्लो कलर येताच. कसे मस्त टमकन फुगली बघा. हा, झाली कुरकुरीत. हो हो, टाकतानाच आवाज येतो. आता या भज्यांबरोबर आपण चटणी करतो की नाही? नाही नाही, चटणी करेपर्यंत कोणाक थार नसता. जेवतानाच खातो. हा, जेवू बसली की हय बॅटर बिटर तयार करून ठेवायचं आणि तळूक घ्यायची. चटणी वाटूची हा ना तर नाश्त्याक करूची लागतली, तरी पण ती ताटातली गरम नेली ना, चटणी वाटेपर्यंत ताट रिकामी. भजीची हीच तर मजा असतात, म्हणून तर पावसात आणि थंडीत भजी करूकच होई. बरोबर ना? आणि ह्या वर्षी तर डबल फायदे येईल, पाऊस पण थंडीतच पडता. भजीच भजी, म्हणून आम्ही डबल भजी दाखवलं बघा. आता आपली भजी झाली, मी गॅस बंद करून घेते आणि ही भजी या तव्यात काढते. जसं वहिनी सांगण्यात, तव्यात भजी काढली की तव्याचं आयुष्य वाढवता, म्हणून एखाद्याचं आयुष्य वाढवूया तेलान. बरोबर. आणि आपलं आयुष्य थोडा कमी होता तेलान. अशा प्रकारे आमची ही कुरकुरीत भाजी तयार झालेली आहे. ही बघा, शिजली आतून पण आणि ह्याला बबल्स तर आलेले आहे. टमकन फुगलेली भजी आणि बटाटे सुद्धा आतून शिजले मस्त. ही बघा, मस्त आतून पण शिजली आणि पान किती कुरकुरीत झाला आता बघा. मस्त अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी भजी या थंडीत तुम्ही नक्की करा, आणि होतात पण झटपट. फक्त 10 मिनिटं लागली आमका व्हिडिओ शूट करू, त्याच्यामुळे अशी ही क्रिस्पी भजी तुम्ही या थंडीत नक्की करून बघा आणि आमका कमेंट मध्ये सांगा कशी झाली. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे हसत रवा, खात रवा आणि परब किचन पाहत रवा. धन्यवाद. आज तर माझी मजा येईल व्हिडिओ शूट करताना. एवढा आनंद मला कधीच नाही झाला, कारण काय माहिती, व्हिडिओ शूट केल्यानंतर टेस्टिंगची मजा पहिल्यांदा येईल, कारण होती गरमागरम भजी. आणि भजी खाण्याची खरी मजा गरम गरम खाण्यातच आहे असता. हो, ही थंड झाली की नाही, थंड झाली की नाही, पण गरम गरमच करायची. आम्ही मगाशी सांगितलं, जेवण बसली की बॅटर कालवायचं आणि करून घ्यायची. एवढा ज्ञान आजच्या पुरती बस झाला. बस झाला. आणि दाखवलं तुम्ही परत किचन लाईक करू विसरू नका, शेअर करू नको विसरू, आणि खाऊ सुद्धा विसरू नका. बरोबर. बरोबर. धन्यवाद. तू का